श्री समर्थ रामदास कृत मनाचे श्लोक भाग एकोणीस श्लोक एकशे एक्क्याऐंशी ते एकशे नव्वद जय जय रघुवीर समर्थ नव्हे चेटकी चाळकू कुद्रव्य भोंदू नव्हे निंद मत्सरू भक्त ती नवे बाधु जनी उन्मतुवेसनिसङ्गाधु तोचि साधु अगाधु नभे काम कामपोटि क्रिये वीडवा वाचाळता ते चिमोठी मुखे बोलिल्या सारखे चालताहे मना सद्गुरु तो चि पाहे जनी भक्त ज्ञानी विवेकी विरागी कृपालू मनस्वी क्षमावन्त योगी प्रभु क्षव्युत्पन्न चातूर्य तया चे नियोगे बाणे नवे तो चिजाले नसे ते आले गळो सज्जनाचे निबोले अनिर्वाच्य ते वाच्य वाचे वदा वे मना जावे लपावे अति आदरे रामरूपी भयातीतनिश्चितये स्वस्वरूपि कदा तो जनिपाह ताहि दिसेना सदा ऐक्यतो भावे वसेना सदा सर्वदा सन्निधाहे मना सज्जना शोधू न पाहे अखण्डित भेटी रघुराजयोगु मना साण्डि रेपणासा वियोगु भूते पिण्ड ब्रह्माण्ड हे ऐक्य आहे परी सर्व हि स्वस्वरूपी न साहे सर्व काही पहावे परिसंग सोडु सुखी रवे देहे भे ज्ञान शस्त्रे कुडावे पणे भक्ति चि जावे, विरक्ति बले निंद्य सर्वे त्यजावे परिसंग सोडु सुखी हावे मही निर्मिलि देवतो ओळखावा जया पाहता मोक्ष तात्काळ जीवा तया निर्गुणा लागि गुणी पहावे परिसंग सोडून सुखी रहावे नवे कार्य करता नवे सृष्टि भरता पुरेहो न न लिम्पे विवर्ता तया निर्विकल्पासि कल्पीत जावे परिसङ्ग सुखी सुखीर्हावे जय जय समर्था।